नमस्कार, मी रेश्मा शेळके माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आणि मी आता आयशला स्कूलला सोडते आणि तो काल गेला नाही कारण त्याची तब्येत ठीक नव्हती. तर आता मी चालली त्याला स्कूलमध्ये सोडते आणि त्यानंतर मग मला बरीच सारी कामं करायची आहेत. ओटी वगैरे घ्यायची आहे आणि फ्रीजची चावी आहे, कोण चावी बनवतो त्यालाही बघायचं आहे. त्यानंतर मग आम्ही जाऊच. आयाश से हॅलो. हॅलो. तो नाही, अजिबात मूडवर नाही आहे. तुला जरा खोकला होता तर ठीक झालं आहे. आणि आता नंतर खालती आमच्या फर्स्ट फ्लोअरला ना हे घड बसतात, तर तिथे तिची लहान मुलांची म्हणजे कन्यापूजन जे म्हणतो ना ते आहे. त्याच्यामध्ये माझं आयांशला पण बोलवलं आहे एक मुलगा म्हणून जेवण करायचं आहे. सो त्यासाठी जाणार आहे. तर पहिलं त्याला स्कूलमध्ये सोडते, त्यानंतर 1 वाजता घ्यायला जाईन. नंतर डीमार्टचं सामान आणलं आहे ते पण सॅग्रिगेट करायचं आहे, लावायचं आहे, तुम्हाला दाखवायचं आहे काय काय आणलं आहे ते. ओटी पण घ्यायची, फुलं पण घ्यायची आहेत, खूप सारं. संध्याकाळी जायचं देवीची ओटी भरायला. दीपक संध्याकाळी गावी जाणार आहे, त्याच्या अगोदर सगळं करून घ्यायचे. तर मला आयश एकटा अजिबात काही करू देणार नाही म्हणून त्याला स्कूलमध्ये सोडते आणि 1-1.5 तासामध्ये जेवढी कामं मला फटाफट करता येईल तेवढी करायची. तर आता त्याला मी सोडलं आहे, बघू शकता मागे त्याची शाळा आहे. तर आता मी चालली आहे. एक सिरप आहे, म्हणजे आयशला खोकला येतो ना, ते सिरप संपलं आहे, इमर्जन्सीमध्ये आपल्याकडे हवं ना, त्यासाठी ते घेणार. त्यानंतर इथे मागच्या साईडला ओटीचं सामानाचं दुकान आहे ते बघणार आणि फ्रीजच्या चावीचं बघणार. सो ही कामं मी आज करणार आहे ह्या 1 तासामध्ये. तर भरभर कुठे कुठे काय काय मिळते ते बघूया आणि त्यानंतर मग घरी जाऊन आहेच डीमार्टचं सामान प्लस इथे कन्यापूजनच्या ठिकाणी आयशला बोलवलं आहे एकटा. तर तिथे चालली आहे. रडत होता बिचारा कारण गॅप पडले ना 3-4 दिवसाचं, त्याच्यामुळे तो रडायला लागला. स्वतः आतमध्ये गेला फ्रेंड्स वगैरे, तर तो हे करेल. मला ओटी हवी आहे मावशी. मावशींना मी दिलाय हार बनवायला उद्यासाठी, दसऱ्यासाठी. दरवाजाला हार पाहिजे ना, त्यासाठी बनवायला दिलाय. त्या बनवत आहे काही चालू आहे बघा. बाकीची ओटी घेतली, देवाची ओटी भरली आहे. संध्याकाळी मी आणि दीपक जाऊ ना, इथेच बाजूला आहे मैदानात, तर जाऊ आणि त्या बनवत आहेत हार. तर 10 मिनटं वेट करते. आणि चावीवाल्याचा मी नंबर घेतला आहे, बघू त्याला फोन करून जर मला करायला मिळतं आहे तर मग मी करेन, नाहीतर मग पुढे जाऊन अजून एक फ्रीजवाला आहे त्याच्याकडे जर चावी बनवणारा किंवा काय मिळतं तर ते बघू. आता सध्या 10 ते 15 मिनटं वेट करते. ते हार बनवतात कारण पुन्हा पुन्हा सारखं ये जा करण्यापेक्षा आता आलीच आहे तर सगळं करून घेऊया. म्हणजे उद्याची पण फुलं आत्ताच घेऊन जाऊया कारण आयश आता गेला आहे तर त्यामुळे टाईम आहे आणि मग सारखं यायलाही कंटाळा येतो आणि तेवढं नाही, स्टॅमिना नाही आहे खरंच माझ्यामध्ये. संध्याकाळपर्यंत असणार ना मावशी तुम्ही इथे? दुपारी जाता की असता दुपार? आज दिवसभर इथेच? अच्छा अच्छा. आणि मग डब्बा वगैरे कसा? अच्छा अच्छा. नाही नाही, बरोबर मेहनत केली पाहिजे, मेहनतीशिवाय काही नाही ना. हां हो, उद्यासाठी म्हणून मी पण बाहेर पडण्यापेक्षा सारखं आत्ताच एकदाच घेऊन गेलेलं बरं पडतं ना. मग सगळे सामान कुठून आणता तुम्ही? दादरवरनं. अच्छा. बापरे. फुलं देता काय? फुलं मेहनतीशिवाय काय नाही आता. बापरे. हां, ती हे भात ते वालं. हां हे आणि आपट्याची पानं द्या त्याच्यात. हा खूपच जास्त आहे, तो कमी नाही. 10 वाली नाही आहे एवढं काय करणार, फुकट जाणार ना ती. ते का देवासाठी थोडे पाहिजे होती. द्या द्या.
तर आता मी घरी आलेली आहे. फुलं वगैरे होती ती फ्रीजमध्ये ठेवली आणि जायच्या अगोदर मी मशीन लावली होती कपडे सुकवण्यासाठी. तर ती झाली, दीपकने बंद केली आणि ते कपडे सुकवते आहे. तर जे चावीचं, फ्रीजच्या चावीचं जे बोलली होती ना, ते एका इलेक्ट्रिशियन दादाकडनं मला नंबर मिळाला आहे. तर ते दादा बोलले, ठीक आहे संध्याकाळी मी येतो चावी बनवायला, तुम्ही घरी आहात का? म्हटले ओके, बरं झालं हो बाबा, आजच्याच करा, नाही तर काय सारखं सारखं ते डिले नको व्हायला. कसे सण वगैरे आहे, उद्या दसरा आहे, मग ते डिले नको व्हायला ना, म्हणून. तर इथे कपडे सुकून घेते. बरीच कामं करायची होती, पण त्या अगोदर मला व्हिडिओ अपलोड करायचा होता म्हणून मी एडिट करायला लागली आणि त्यानंतरच मी आयशला शाळेत घ्यायला गेली. तर इथे जी कन्यापूजन करायचं होतं ना, तिथे मला थोडा वेळच लागला यायला, पण त्यांचं पण आवरलं नव्हतं. बरं झालं मी टायमावरती पोचली. ॲक्च्युली मला खूपच उशीर झाला होता, कारण आयशचा आता टायमिंग वगैरे हे झालं आहे ना, म्हणून. तर हे सगळं बघून ना मला स्वतःचं जुनं खूप आठवलं. आम्ही पण घरोघरी जायचो, पूजा करायचे आणि खूप खायचो वगैरे, खूप काही वस्तू मिळायच्या. खरंच खूप भारी वाटलं. आयशने पण थोडाफार खाल्लं का चिडचिड करत होता तो. आता संध्याकाळचे 7 म्हणजे सांज पार झालेली आहे. 7 वाजता मला देवपूजा करायची आहे आणि आयश गेला आहे हेअरकट करायला. दीपक घेऊन गेलाय त्याला हेअरकट करायला आणि आता मी जेवणाची तयारी करते आहे. नंतर तयार होऊन देवीची ओटी भरायला जायचं आहे. दुपारी तो आला, जसं ते जेवायला गेला होता तिकडनं आला आणि लगेच झोपून गेला तो, त्यामुळे मी पण आराम केला, व्हिडिओ एडिट वगैरे केला. तर मग बघा इथे बारीक मेथीची भाजी शिजते, बघू शकता, आणि सकाळचं मटकीचं कालवण आहे आणि ते चपात्या मी करायला घेते. तर आता मी जे डीमार्टवरून सामान आणलं होतं ना, ते पण मी बाहेर काढलेलं आहे, जे की मी आता भरणार आहे, बघू शकता. तर दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरावरून काय काय आणलेलं आहे मी. आणि आयश यायच्या अगोदर हेच करते, नाही तर तुम्हाला करू देणार नाही. तर फास्टमध्ये दाखवते काय काय आणलं आहे. हे बघा, हे मी तांदूळ आणलेले आहेत जे की मला लागतात महिन्याचे. मोगरा बासमती आहे आणि शेवमंबरासाठी हे आणलेलं आहे, प्लस त्याची शेव आहे, डाळ आहे. ह्या 2 डाळी आणलेल्या आहेत, अख्खा मसूर. हे बघा, ह्या 2 डाळी आणलेल्या अख्खा मसूर. ही मसाल्याचं पाकिट आहे आणि हळद, मोहरी. आणि ही बघा, ही दालिया आहे, ही चणा डाळ, मीठ, पोहे, रवा, साखर, जिरं आणि हे मॅगी आणि ही बिस्किटं. आणि माझी अगरबत्ती संपली होती, प्लस ओवा आणलेला आहे आणि माझा फेस वॉश, मामा अर्थ विटॅमिन सी फेस वॉश. आणि हे तेलाचे भाव खूप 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 कमी झालेले आहेत. 140 रुपयांनी लिटर पिशवी आणली आहे, म्हणून 4 पिशव्या आणलेल्या आहेत मी. आणि बस हे बिस्किटं आहेत, थोडे विम बार्स आहेत आणि हे नेहमी जे आम्हाला लागतात पॉपकॉर्न, पॅड्स, बस. आणि हा चिकन मसाला संपला होता तो. बस एवढंच मी आणलेलं आहे, बघू शकता तुम्ही, एवढंच आणलेलं आहे मी. आणि चिझलिंगची बिस्किटं, सगळं जे तुम्ही बघता आहे ते 2500च्या ह्याच्यामध्ये आहे. 500 रुपये माझे वाचलेले आहेत ह्या महिन्यामध्ये, कारण की गेल्या महिन्यामध्ये मी आईकडे होती, तर मला एवढं कडधान्य वगैरे आणायची गरज नव्हती. तर कडधान्य अजून पण आहेतच. आणि हे आणले, डायपर्स आणले. डायपर्स मोठा पॅकेट आणलेला आहे, कारण आता आयश स्कूलला जातो तर तिथे डायपर घालून जातो, त्याच्यामुळे मोठा पॅकेट आणलेला आहे. त्याच्यामुळे 3500मध्ये माझं पूर्ण महिना सामान भरलेलं आहे. म्हणजे आयशचं 1000 रुपीज, म्हणजे मला वाटतं 985 समथिंगचं असं मोठं 90 पॅन्ट्स असतात त्याच्यामध्ये. तर ते डायपर्स आणलेले आहेत. बस एवढंच माझं किराणा सामान आहे, बस एवढंच आम्हाला लागतं. आमचं दोघांच्या हिशोबाने आम्ही एवढंच भरते. आणि मला वाटलं आयशचा आवाज आहे, ठीक आहे, आयशचा आवाज नाही आहे. तर फक्त डाळी आहेत, तांदूळ आहेत आणि तेल पिशवीचे भाव खरंच खूप कमी झालेले आहेत म्हणून. आणि ऑलरेडी बघू शकता ह्याच्यामध्ये आहे, बघा ऑलरेडी तेल पिशवी आहे, काय काय सामान पण आहेच, डिटर्जंट वगैरे, साबण वगैरे. त्यामुळे मी नाही आणलं, म्हणून मी ना प्रत्येक महिन्याला असं बघून जाते की काय माझ्याकडे आहे, तर तीच आणि वस्तू आणणार. तर 500 रुपये माझे वाचलेत, मी 500 रुपये मुद्दाम वाचवलेत, कारण की हे करायचे, काय करायचे मला, हां दिवाळी आहे ना, तर मग फराळ वगैरे घ्यायचं, मग विकत आणेन किंवा मग घरी नाही बनवणार शक्यतो, पण विकत आणेन, मग ते ॲडजस्ट होऊन जाईल. आम्हाला काय पाव किलोच लागतात, काय जास्त नाही आहे, तर ते 700-500च्या आसपास होऊन जातील. तर मग चला आता आयांश येईल, त्याची आंघोळ घालायची, भाजी वगैरे होतेच आहे, चपात्या करून घेते आणि हे सामान मी आता भरून घेते आणि नंतर मग तयार होणार, मग तेव्हाच डायरेक्ट भेटते तुम्हाला. अरे माझं चिकूचं हेअर कट, अरे चेहराच त्याचा बदलला रे पूर्णपणे. अरे मी आताच म्हणाली आयशचा चिकूचा आवाज येतो, त्याचाच येत होता. अच्छा मी पण पाहिजे का, तू करू देत नाही.
काय हेड त्याचा चेहरा केवढा छोटूसा झाला ना. चला आता नाव नाव करायला. तर आता मी तयार झाली आहे, मस्तपैकी साडी घातली आहे, माझा आयश पण रेडी आहे. आयांश दाखव तू. युनू कपडे घातलेत त्याने आणि मी पण माझी नॉर्मल साडी ती घातली आहे. आणि बघा ओटी तयार केलेली आहे देवीची. आता इथे जवळ देवी बसते इथे मैदानाच्या तिथे करणार आहे, कारण आयांशला घेऊन जायचं आहे. मी लांब कुठे जाणार नाही आहे. सो चला आता दीपकसुद्धा रेडी आहे आणि आम्हीसुद्धा रेडी आहोत. बाकी जेवण वगैरे सगळं झालं आहे. चपात्या, बारीक मेथीची भाजी आणि भात वगैरे झाला आहे. आणि थोड्या वेळात चावीवाला येईल तर त्याच्या अगोदर आम्हाला करून घ्यायचं आहे. दीपक पण गावी जाणार आहे. तर मग चला कपडे इस्त्री करायला देतोयस. घे ना हाताने. बाई चालत जायचं इथे. अरे इथे चालत या मंदिरात जाऊया की तिकडे जाऊया. ठीक आहे चल मग तिथे तर तिथे. पिशवी घे. मस्त दिसते. मी तयार झाले. सिंपल झाली पण छान दिसते. सिंपल अँड सिंपल. फक्त मॅचिंग केलंय मी. फर्स्ट टाइम मॅचिंग केलंय. दरबारात येऊन खरंच खूप मन प्रसन्न झालं. सगळीजणं छान दर्शन घेत आहेत, मस्त उट्या भरत आहेत आणि सेल्फीसुद्धा काढत आहेत, फोटोशूटसुद्धा करत आहेत. तर मी सुद्धा छान दर्शन घेतलं. आयशला टिका वगैरे लावला, पाया वगैरे पडली, ओटी वगैरे भरली आणि बस देवाकडे एकच मागणं आहे की भरपूर दिलंयस मला, बस तुला आता थँक्यू म्हणायची वेळ आलेली आहे. आणि हे वर्ष जसं अगोदर गेलं तसंच कायमस्वरूपी असंच आनंदाचं मस्तपैकी आणि ज्या करायच्या इच्छा आहेत तर त्याच्यासाठी फक्त ताकद दे, श्रम मेहनत करायचं माझं काम आहे. बस असाच आशीर्वाद म्हणजे कायम आमच्या डोक्यांवरती असू दे आणि आमचं पूर्ण फॅमिली जग निरोगी असू दे. मला डान्स गरबा मी म्हणाली ना तुम्हाला की काही वाजवू दे, माझ्या अंगामध्ये कोण घुसतं माहिती नाही मला. तर तिथे माझ्या कोणी ओळखीचं नव्हतं. देवीच्या दरबारात ओळख लागत नाही, मस्त धम्माला एन्जॉय करायचा असतो. तर म्हणून मी गेली आणि डायरेक्ट त्यांच्यासोबत एन्जॉय करायला लागली होती. तर त्या एकत्र एकमेकींना ओळखतात पण मी ओळखत नाही. मी म्हटली चला मी जॉईन करू का तुम्हाला, तर म्हटले हो कर ना. तर म्हटली चला. जशा त्या म्हणजे थोड्याशा त्या वयस्करच आहेत म्हणा, मावशी वगैरे आणि काही काही आहेतच, पण त्यांना त्यांच्यानुसार गरबा किंवा काही खेळायचं होतं. म्हटली चला ठीक आहे आपण बेधुंद नाचूया, असं का होईना आपला क्षण मिळाला आहे तो महत्त्वाचा आहे, त्यामुळे आनंदी जगूया, छान पद्धतीने करूया असा विचार केला. आणि मला त्या दादांचा फोन आला की मी आलो आहे तुमच्या बिल्डिंगखाली, कुठे आहात तुम्ही, तर म्हटलं ठीक आहे येते 5 मिनटामध्ये येते. तर त्याने फायनली माझं काम केलेलं आहे. त्यांनी जो चावी बनवायचं होतं ते शेपने केलेलं आहे. सो मी खूप हॅप्पी आहे, सगळी कामं माझी आज झाली. तर आत्ता आम्ही आलेलो आहोत, मस्तपैकी उटी भरली देवीची, थोडं 5 मिनटं खेळली गरबा, म्हणजे जरा गोल गोल वगैरे फिरली. तिथे ताई वगैरे मोठ्या मावशी करत होत्या. म्हटली मी येऊ का, तर म्हणाले हो ठीक आहे येऊ शकते. म्हणून तुम्ही बघितलं मी छान खेळत होती. छोटंसं होतं म्हणजे तिथे 5 मिनटापूर्वीच केलं, म्हणजे ज्या ज्या बायका ग्रुपमध्ये येतात ना त्या करत होत्या, तर मी पण जॉईन केली त्यांना आणि 5 मिनटं का थोडंसं मज्जा केली. आणि एक माझं जे महत्त्वाचं काम होतं ते झालं आहे. जे म्हणले होती मी की मला चावी बनवून घ्यायची, आयश जो फ्रीजमध्ये जायचा होता ना, तर ते मी करून घेतलेलं आहे. आणि आता फायनली माझी चावी बनलेली आहे, बघू शकता. हे झाले लॉक, म्हणजे मी उघडते तर लॉक, हे ओपन म्हणजे उघडं. सो
येस, मी खूप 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 हॅपी आहे की हे काम झालंय. त्यामुळे काय होतं ना, आयुष आतमध्ये जाऊन बसतोय आणि त्यामुळे त्याला सर्दी खोकला बरंच काही काही होतंय. त्यामुळे मग म्हणजे आज भरपूर मी कामं केली. उद्या दसरा आहे त्यामुळे दसऱ्याची फुलं वगैरे सगळं आणून घेतलं आहे. दीपक आता जाईल थोड्या टायमाने गावी दसऱ्यासाठी. मग मला मिळणार नाही 2-3 दिवस, तिथे जाईल. डीमार्टचं सगळं झालेलं आहे, सामान आणलेलं आहे, चावी झाली आहे आणि भरपूर. सो आता मी 2 दिवस रिलॅक्स आहे, मला कुठेच जायचं नाही. फक्त उद्या मी जे काही सामान आहे आपली जे काही चाकू वगैरे सगळं असतं तर त्याची पूजा करेन, दसऱ्याची पूजा करेन आणि बस माय लेका मी एन्जॉय करणं, बाकी काय नाही. मस्त हॅप्पी वाटते मी खरंच, आज खूप हॅपी वाटते. म्हणजे तयार पण झाली, छानही दिसते आणि खूप आज सगळी कामं जुळून आलीत माझी. ओटी पण भरणं झालं जे खूप खूप दिवसापासून राहिलं होतं. दीपकला सुट्टी मिळेल असा विचार करते. सो फायनली सुपर एक्साइटेड. अयाश से आज मम्मीने माझं काम केलं, मोठं काम केलं माहितीये. मी टिकू पण लावला. मम्मीने ना माझं ना फ्रीज उघडायचं काम करून टाकलं. बोल बाबू बोल बाबू. त्याची धडपड बघा. झिंचिकी झिंचिकी झिंचिकी. तर मग चला आता व्हिडिओ खूप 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 सकाळपासून चालू केला होता. सो आज खरंच खूप भारी वाटलं, खरंच खूप भारी वाटलं. आणि ज्या ज्या गोष्टी मला करायच्या होत्या त्या पार पडलेल्या आहेत, त्यामुळे खूप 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 हॅपी आहे. सो चला, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची मैत्रीण बनवून घ्या. मला खूप आवडेल तुमची मैत्रीण बनण्यासाठी आणि मग तुम्ही मला सपोर्ट करा तर माझ्या यूट्यूब फॅमिलीमध्ये तुम्ही ॲड व्हाल. सो चला, बाय बाय सगळ्यांना. हॅपी दसरा आणि मस्त राहा, आनंदी राहा. आता पुढे जाऊन भरपूर आपले सण येणार आहेत तर मज्जा मस्ती करा. चला बाय बाय.